भारतीय संस्कृती ही प्रत्येक जीवावर प्रेम, दया आणि करुणा शिकवते. या निसर्गात अनेक जीवांना जगण्याचा अधिकार आहे. त्यातीलच एक जीव म्हणजे साप. शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जाणारा हा जीव अनेक गोष्टींमध्ये माणसासाठी धोकादायक असला तरी वैज्ञानिकदृष्ट्या तो पूरकही आहे. हिंदू संस्कृतीत सापाला देवाचे स्थान आहे आणि त्यामुळेच नागपंचमी हा दिवस पाळला जातो. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. दर 12 वर्षांनी नागपंचमीच्या दिवशी देशभरातील नाथ संप्रदायाचे लोक गंगा गौतमी अहिल्या गौतमी संगमावर स्नान करतात. एका शेतकऱ्याच्या नागराच्या फळाने नागणीची 3 पिल्ले मृत्युमुखी पडली व त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला अशीही समजूत प्रचलित आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नागरत नाही, कोणीही खणत नाही, खरी कोणत्याही भाज्या चिरल्या जात नाही, तवा वापरायचा नाही व कुटायचे नाही असे काही नियम देखील आहेत. श्रद्धाळू माणसे नागदेवतेची पूजा करून तिला दूध लाह्याचा व गव्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात व आपले संरक्षण कर अशी प्रार्थना करतात. भारतीय संस्कृतीत अनेक प्रकारे नागाची पूजा केली जाते. नाग म्हणजे फणाधारी सर्प. या फणेवर पुढच्या बाजूने 10 अंकासारखे चिन्ह असते. नागाचा रंग हिरवट किंवा पिवळा असतो. त्याच्या तोंडात विष धारण करणारे दात असतात. नागाची जीभ दुभंगलेली असते. प्राचीन भारतीय लोकांनी त्याला देवत्व देऊन त्याला पूजाचा विषय बनवला आहे. कृषी संस्कृतीत नागाच्या पूजेचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षण करते आणि शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो. या सणाच्या निमित्ताने विवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो अशी ही पद्धत भारतात रूढ आहे. नागपंचमीला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणे म्हणतात, झोके घेतात. पूजेला जाण्यासाठी हाताला मेहंदी लावण्याची पद्धतही आहे. तो एक हौसेचा भाग म्हणून देखील आहे. पूर्वी नागपंचमीच्या सणापूर्वी 8 ते 10 दिवस आधी गल्लीतील सर्व लहानथोर स्त्रिया एकत्र येऊन फेर धरून गाणी म्हणायच्या. झिम्मा, फुगडी, घोडा, चुईफुई, पिंगा, काटरकाणा, पिंगा इत्यादी खेळ मनसोक्त खेळायच्या. खेळता खेळता उखाणे, गाणी म्हणून मन मोकळं करायच्या. या दिवशी महिला वर्तुळाकार तयार करून झिम्मा फुगडीसारखी नृत्य व खेळ खेळतात. या दिवशी महिला घराची स्वच्छता करतात, जमिनी शेणाने सारवितात, अंगणात रांगोळी काढतात, नागाची चित्रे भिंतीवर काढतात आणि तशी पूजा करतात. काही ठिकाणी नागाच्या वारुळाजवळ महिला गाणी म्हणत जातात आणि वारुळाची पूजा देखील करतात. भारताच्या काही प्रांतात नागपंचमीला जिवंत नागाची पूजा होते. दूध लाया या माणसाच्या आवडीच्या गोष्टी नागांना दिल्या जातात, पण ते त्यांचे अन्न नाही हे लक्षात ठेवले पाहिजे. पावसाळ्यात तो माणसाच्या हिताचा आहार आहे. बँगलोर महामार्गावर कोल्हापूरकडे जाताना पेठ नाका इस्लामपूर पासून उजव्या बाजूला एक फाटा फुटतो. तेथून साधारणतः 20 किलोमीटरवर 32 शिराळा वसलेले आहे. सांगली जिल्ह्यातील हा एकमेव प्रदेश जो निसर्ग समृद्ध आहे. 32 शिराळ्यापासून जवळच चांदोली अभयारण्य चांदोली धरण आहे. जेव्हा पूर्वी नागपंचमीचा हा उत्सव शिराळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा तेव्हा नागपंचमीच्या 1 महिना अगोदर येथील नाग मंडळे नाग पकडण्याच्या मोहिमेला निघत. हातात लांब काठी आणि नागाला ठेवण्यासाठी मडके असा लवाजमा घेऊन 5-6 तरुणांचा ग्रुप मोहीम फत्ते करत असे. पकडलेला नाग साप याची नागपंचमी उत्सव संपेपर्यंत योग्य प्रकारे काळजी देखील घेतली जाईल. नागपंचमीच्या दिवशी शिराळा गावात ग्रामदेवतेची पूजा करून साधारणपणे 100 ते 125 नागांची एकाच वेळी मिरवणूक काढली जाईल. त्यानंतर नागाचे खेळ आयोजित होते. सर्वात उंच फणा काढणारा नाग, सर्वात लांब नाग अशा पकडलेल्या मंडळांना बक्षिसे मिळत. नागपंचमीस नागाचे खेळ पाहण्यासाठी 1000 नागरिक आहेत. त्यातील एक विशिष्ट म्हणजे 2 वर्षाच्या बालकापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वजण न घाबरता गळ्यात नाग धामण घालून फोटो काढत. शिरोळ्याची नागपंचमी पूर्वी देशातच नव्हे तर परदेशातही प्रसिद्ध होती. नागपंचमीसाठी पूर्वी लाखभर लोक जमायचे, परंतु सापाचे होणारे हाल पाहून येथील निसर्ग व वन्यप्रेमींनी थेट मुंबई हायकोर्टात धाव घेतली. कोर्टाने वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार 2002 आदेश देऊन सापांना पकडले. त्याचा खेळ करणे, तसेच मिरवणूक काढणे, प्रदर्शन करणे, त्यांच्या स्पर्धा भरवणे यांना बंदी केली.
तसेच या आदेशाचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन, जिल्हा कोर्ट, वन खाते आणि पोलिसांवर सोपवली. त्यामुळे काही वर्षापासून 32 शिराळ्यात फक्त प्रतिकात्मक मिरवणूक काढली जाते. तर अशा या नागपंचमीच्या सणाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.